बघा, कालच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा करत असताना सेक्शन 406 पर्यंत आलेलो होतो आणि त्याच्या माध्यमातून पनिशमेंट फॉर क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट म्हणजे ज्याला न्यासभंग असं म्हटलं गेलं किंवा ज्याला आपण विश्वासघात असं म्हणतो. मग फौजदारी पात्र विश्वासघात याच्यासाठीची शिक्षा ही 406 मध्ये सांगितलेली आपण काल विचारात घेतली. आज 407 पासून पुढच्या सेक्शनच्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. तर बघा, सेक्शन 407 काय बोलतं की क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट बाय कॅरियर एक्सेट्रा. आता 407च्या माध्यमातून म्हटलं गेलं की कॅरियरच्या माध्यमातून किंवा इत्यादी गोष्टींच्या माध्यमातून जर क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केला तर तो गुन्हा ठरतो. मग त्या अनुषंगाने कॅरियर म्हणजेच ज्याला वाहून नेणारं किंवा परिवाहक असं त्याला आपण म्हणू शकतो. परिवाहक किंवा इत्यादींनी केलेला फौजदारी पात्र विश्वासघात किंवा न्यासभंग हा 407 मध्ये सांगितला गेला. मग तो कशा पद्धतीने? whoever being entrusted with property as a carrier, wharfinger or warehouse keeper commits criminal breach of trust in respect of such property shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 7 years and shall also be liable to fine. ह्या सेक्शन 407 मध्ये सांगत असताना तुम्हाला जे म्हटलं की तो म्हणजे माल वाहून नेणारा तो परिवाहक असेल किंवा तो माल धक्कावाला असेल किंवा वखारपाल म्हणून स्वतःकडे मालमत्ता ही विश्वासाने सोपवण्यात आलेली असताना जो कोणी अशा मालमत्तेच्या संबंधात हा फौजदारी पात्र विश्वासघात किंवा त्याला आपण न्यासभंग असं म्हणतो करील तर त्याला या सेक्शन 407च्या माध्यमातून 7 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा जी आहे आणि तो द्रव्यदंडासाठी सुद्धा पात्र राहील. म्हणजे 7 वर्ष शिक्षा आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा त्या व्यक्तीला जी आहे ते होऊ शकते. म्हणजे त्याच्याकडे विश्वासाने अशा काही वस्तू वगैरे दिल्या, मग ते विश्वासाने त्या व्यक्तीसाठी धारण करून ठेवायच्या असतात आणि ज्या वेळेला तो व्यक्ती वापस मागेल किंवा वापस घेण्यासाठी येईल त्यावेळेला त्याला वापस करायचे असतात. त्याबद्दल त्याला चार्जेस सुद्धा जे आहे तर ते सांभाळण्यासाठी चार्जेस सुद्धा दिलेले असू शकतात. मग आता त्याच्यावरती जो विश्वास ठेवला त्या विश्वासाच्या अनुषंगाने त्याने तो विश्वासास पात्र राहिला पाहिजे. आणि जर त्याने ते मिसअप्रोप्रिएशन केलं त्याच्याकडे ठेवण्यात आलेल्या मालमत्तेचं तर तो 407च्या खाली गुन्हा मानला आणि त्याला 7 वर्षापर्यंतची शिक्षा आणि द्रव्यदंड दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ते दोन्ही स्वरूप ची कारवाई त्याच्यावर जी आहे ती होऊ शकते. त्यानंतर सेक्शन 408 बघा, क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट बाय क्लर्क ऑर सर्वंट. म्हणजे हा न्यासभंग किंवा विश्वासघात जर हा क्लर्कने केला किंवा नोकराने जर केला तर तो 408च्या माध्यमातून गुन्हा मानला. आणि मग त्या संदर्भात म्हटलं गेलं whoever being a clerk or servant or employed as a clerk or servant and being in any manner interested in such capacity with property or with any dominion over property commits criminal breach of trust in respect of that property shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 7 years and shall also be liable to fine. आता जो कोणी एखादा क्लर्क आहे किंवा एखादा नौकर आहे किंवा त्याला क्लर्क म्हणून किंवा नौकर म्हणून जर अपॉइंट केलं गेलं असेल आणि त्याच्यावरती त्या कॅपॅसिटीच्या अनुषंगाने काहीतरी प्रॉपर्टी ही त्याच्या ताब्यामध्ये देण्यात आली, त्या विश्वासाने त्याच्याकडे ती देण्यात आली की तो नौकर म्हणून किंवा तो क्लर्क म्हणून त्याच्या भूमिका निभावेल म्हणून त्याच्यावरती तेवढा तो विश्वास टाकण्यात आला किंवा त्याला वॉर विथ एनी डोमिनियन ओव्हर प्रॉपर्टी किंवा त्याला जे आहे त्या मालमत्तेच्या अनुषंगाने त्याच्याकडे त्याची म्हणजे हुकूमत किंवा त्याचा डॉमिनन्स त्याच्यावरती कशा पद्धतीने एस्टॅब्लिश होईल त्या अनुषंगाने ती मालमत्ता त्याच्याकडे दिली गेली आणि त्या व्यक्तीने म्हणजे त्या नोकराने किंवा क्लर्कने जर तो न्यासभंग केला किंवा विश्वासघात जर केला तर त्यासाठीची शिक्षा सांगताना वरच्या सेक्शनमध्ये जशी सांगितली होती तीच शिक्षा ही 408 मध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळते. त्याला 7 वर्षाचा कारावास होऊ शकतो आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही 408च्या खाली त्या क्लर्कला किंवा नोकराला जे आहे ते होऊ शकते. आता यानंतरचं या सदरातलं शेवटचं सेक्शन की ज्याला आपण क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट या सदरामध्ये विचारात घेतोय. सेक्शन 409 असं म्हणतं, क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट बाय पब्लिक सर्वंट ऑर बाय बँकर मर्चंट ऑर एजंट. 409च्या माध्यमातून क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट या 4 लोकांनी जर केला
तर त्यासाठी शिक्षा ही 409 मध्ये बघायला मिळते. पण त्या संदर्भात म्हटलं गेलं, हू एव्हर बेइंग इन एनी मॅनर इंटरेस्टेड विथ प्रॉपर्टी or with any dominion over property in his capacity of a public servant or in the way of his business as a banker, merchant, factor, broker, attorney, or agent commits criminal breach of trust in respect of that property shall be punished with imprisonment for life or with imprisonment of either description for a term extend to 10 years and shall also be liable to fine. आता या सेक्शन 409 मध्ये तुम्हाला जे म्हटलं गेलं की जो कोणी व्यक्ती हा ज्या पद्धतीने त्याच्याकडे एखादी प्रॉपर्टी खात्रीशीर पद्धतीने किंवा विश्वासाने जे आहे ती दिली गेली असेल आणि ज्या विश्वासाने ती प्रॉपर्टी त्याच्याकडे दिली गेली किंवा त्या प्रॉपर्टीवरती त्याला जो आहे तो अधिकार दिला, डोमिनियन किंवा त्याला हुकूमत जे आहे त्याच्यावरती गाजवता येईल अशा पद्धतीने त्याला तो अधिकार दिला त्या कॅपॅसिटीच्या अनुषंगाने. मग ती कॅपॅसिटी त्याचा तो पब्लिक सर्वंट असेल, ज्या पद्धतीचा बिझनेस तो वगैरे करतो, मग आता तो बँकर म्हणजे तो बँकेचा कर्मचारी असू शकतो, तो मर्चंट म्हणजे व्यापारी असू शकतो, त्यानंतर फॅक्टर म्हटलं गेलं, ब्रोकर म्हटलं गेलं. आता फॅक्टर आणि ब्रोकर काय आहे तर मर्कंटाईल म्हणजे व्यापाराच्या संदर्भात अशा पद्धतीचे एजंट हे प्रिन्सिपॉल स्वतःचं काम करण्यासाठी नेमत असतो. तुम्हाला इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट तुम्ही शिकलात त्याच्यामध्ये मला वाटतं 178 ते 238 असे काही सेक्शन्स हे कॉन्ट्रॅक्ट ऑफ एजन्सीच्या संदर्भात बोलतात आणि त्यामध्ये तुम्हाला हे फॅक्टर किंवा ब्रोकर हा एजंटचा प्रकार म्हणून विचारात घेतला जातो. आणि मग मर्कंटाईल जे काही बिझनेस असतात की ज्याच्यामध्ये प्रिन्सिपलच्या वतीने माल विकत घेतला जातो किंवा तो विकला जातो त्या संदर्भात कामं करण्याचा अनुषंगाने अशा पद्धतीच्या ह्या ब्रोकरला किंवा फॅक्टरला नियुक्त केलं जातं. फॅक्टर म्हणजे हा एजंटचा एक प्रकार आहे. ब्रोकर म्हणजे जो दोन व्यक्तीमध्ये मध्यस्थी करतो. मग हा ब्रोकर सुद्धा एजंटचा प्रकार म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. मग आता हे अशा पद्धतीचा फॅक्टर नियुक्त केला किंवा ब्रोकर नियुक्त केला, अटॉर्नी ऑर एजंट म्हटलं गेलं. आता हा अटॉर्नी म्हणजे ज्याला आपण मुखत्यार असं म्हणतो किंवा तो दलाल, आडत्या या अनुषंगाने सुद्धा त्यांना विचारात घेतलं जातं. आणि मग हे लोक जेव्हा नियुक्त केले गेले, नियुक्त करत असताना म्हणजे कुठल्या तरी विश्वासाने त्यांच्याबरोबर संबंध हे प्राप्त झालेले असतात त्या कराराच्या माध्यमातून आणि त्या कराराच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर निर्माण झालेल्या संबंधांच्या अनुषंगाने त्यांच्यावरती एक विश्वास हा त्या ठिकाणी येत असतो आणि त्या विश्वासाच्या अनुषंगाने जर त्यांना काही काम करायला जर सांगितलं गेलं आणि ते काम त्यांनी फक्त स्वतःच्याच फायद्यासाठी जर ते वापरलं म्हणजे ज्या विश्वासाने त्यांच्यावरती ती जबाबदारी सोपवली होती त्या विश्वासाचा त्यांनी जर त्या ठिकाणी घात केला म्हणजेच त्याला न्यासभंग असं म्हटलं जातं. मग अशा ह्या व्यक्तींनी केलेल्या गुन्ह्यासाठी त्यांना जी शिक्षा सांगितली तर तो आजन्म कारावास असेल किंवा 10 वर्षापर्यंतचा कारावास जो आहे तो होऊ शकतो आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तींना होऊ शकते. हे 409च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. तर आपण आता 409 पर्यंत या ठिकाणी ही चर्चा करत असताना क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट या दोन्ही तरतुदी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने विचारात घेतल्या. आपण चॅप्टर 17च्या अनुषंगाने चर्चा करतोय आणि चॅप्टर 17 तुमचा कशा संदर्भात बोलतो तर ऑफेन्सेस अगेन्स्ट प्रॉपर्टी या अनुषंगाने आपण त्यांना विचारात घेतोय. मग चोरीपासून सुरुवात जी 378 पासून झाली आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला नक्की पुढे जवळपास 85 सेक्शन्स हे ऑफेन्सेस अगेन्स्ट प्रॉपर्टीच्या अनुषंगाने विचारात घ्यायचे. तर चॅप्टर 17 मध्ये जे काही छोटे छोटे सबबिट आपण लक्षात घेत आहोत तर त्या अनुषंगाने आपण हा क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट हे दोन ऑफेन्स त्या सब चॅप्टर मध्ये विचारात घेतले. आता पुढचा जो काही सब चॅप्टर आहे चॅप्टर 17 अंतर्गत तर तो रिसिव्हिंग ऑफ स्टोलन प्रॉपर्टी म्हणजे चोरीची मालमत्ता स्वीकारण्याविषयी असणारे गुन्हे 410 ते 414 हे 5 सेक्शनच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा जो काही सबबिट असेल तर तो चिटिंगच्या संदर्भात असेल. त्याला आपण त्या ठिकाणी पुढे लक्षात घेऊया. तर आता चॅप्टर 17 मधला एक छोटा बीट जो आहे तो आपण त्याच्याकडे वळतोय आणि त्याचं जे काही टायटल आहे की रिसिव्हिंग ऑफ स्टोलन प्रॉपर्टी म्हणजे चोरीची मालमत्ता स्वीकारण्याविषयी. मग ही ऑफ द रिसिव्हिंग ऑफ स्टोलन प्रॉपर्टी म्हणजे चोरीची मालमत्ता स्वीकारण्याविषयी त्या संदर्भात असणारे जे गुन्हे हे एकूण 5 सेक्शन मध्ये आपल्याला लक्षात घ्यायचे 410 ते 414. बघा 410 काय म्हणतो, स्टोलन प्रॉपर्टीची व्याख्या सांगितली. कशाला म्हणायचं स्टोलन प्रॉपर्टी, चोरीची मालमत्ता म्हणजे काय. मग ते सांगताना म्हटलं प्रॉपर्टी
द possession whereof has been transferred by theft or by extortion or by robbery and property which has been criminally misappropriated or in respect of which criminal breach of trust has been committed is designed as a stolen property. कशाला म्हणायचं चोरीची मालमत्ता? तर हे सांगत असताना म्हटलं गेलं की जी मालमत्ता कशातून आलेली आहे, द possession whereof has been transferred by theft, त्या मालमत्तेचं possession, त्या मालमत्तेचा ताबा हा कशातून निर्माण झाला? एक तर तो थेफ्ट मधून झाला असेल, किंवा तो एक्स्टॉर्शन, ज्याला आपण बलात्ग्रहण असं म्हटलं होतं, त्या चोरीमधून झाला असेल, बलात्ग्रहण मधून झाला असेल, किंवा रॉबरी, जबरी चोरी याच्या माध्यमातून झाला असेल, किंवा जी प्रॉपर्टी क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशनच्या माध्यमातून ट्रान्सफर केली असेल, किंवा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्टच्या माध्यमातून ट्रान्सफर केली गेली असेल, अशा प्रॉपर्टीला स्टोलन प्रॉपर्टी म्हणजे चोरीची मालमत्ता म्हटलं जाईल. म्हणजे कोणत्या गोष्टींच्या माध्यमातून आलेली मालमत्ता? तर सर्वसाधारणपणे तुम्हाला या ठिकाणी बघा, पहिले सांगितलं थेफ्ट, नंबर 2 सांगितलं तुम्हाला एक्स्टॉर्शन, 3 नंबर सांगितलं रॉबरी, त्यानंतर 4 सांगितलं तुम्हाला क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आणि 5 सांगितलं तुम्हाला क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट. या 5 गोष्टींच्या माध्यमातून जी मालमत्ता ट्रान्सफर झालेली असेल त्या मालमत्तेला स्टोलन प्रॉपर्टी असं म्हटलं जाईल. हा अर्थ तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. आता पुढे आणखी त्या सेक्शनचा अर्धा भाग आपल्याला विचारात घ्यायचा आणि त्याच्या माध्यमातून पुढे जे म्हटलं गेलं, वेदर द ट्रान्सफर हॅज बीन मेड or the misappropriation or breach of trust has been committed within or without India. मग आता अशा पद्धतीचं हे काय मिसअप्रोप्रिएशन वगैरे असेल किंवा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट असेल, हे भारतात घडलं काय किंवा भारताच्या बाहेर घडलं काय, त्याच्यामधून मिळालेली जी काही प्रॉपर्टी आहे तर ती स्टोलन प्रॉपर्टी म्हणूनच विचारात घेतली जाईल. मग भारताच्या बाहेर क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन केलं किंवा भारताच्या बाहेर क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केलं गेलं आणि तिकडून ती प्रॉपर्टी मिळवली, मग भारतामध्ये तिला स्टोलन प्रॉपर्टी म्हणायची की नाही? या सेक्शनने ते सुद्धा क्लिअर करून टाकलं की ती भारताच्या बाहेर केलेली असो किंवा भारतामध्ये केलेली असो, ती मिसअप्रोप्रिएशन किंवा तो क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट भारतात केलेला असो किंवा भारताच्या बाहेर केलेला असो, तर त्याला स्टोलन प्रॉपर्टी असं म्हटलं जाईल. परंतु त्या ठिकाणी त्या बटच्या माध्यमातून पुढे आणखी म्हटलं गेलं, बट इफ सच प्रॉपर्टी सबसिक्वेंटली कम्स इन टू द पोजेशन ऑफ ए पर्सन legally entitled to the possession thereof, it then ceases to be stolen property. परंतु अशी मालमत्ता त्यानंतर जर जिचा कब्जा घेण्यास कायद्याच्या माध्यमातून जो व्यक्ती हक्कदार असेल अशा व्यक्तीच्या जर ती ताब्यामध्ये आली तर तिला चोरीची मालमत्ता म्हणता येणार नाही. मग आता एंटायटल टू म्हणजे काय? मग आता चोरीच्या माध्यमातून गेली, त्यानंतर ती एक्स्टॉर्शनच्या माध्यमातून गेली, रॉबरीच्या माध्यमातून गेली, किंवा क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन घडलं, क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट घडलं, त्या 5 गोष्टींच्या माध्यमातून मिळवलेली प्रॉपर्टी जर एखाद्या व्यक्तीला ट्रान्सफर केली किंवा ती कोणाच्या ताब्यात आली तर तिला म्हणतात जाईल स्टोलन प्रॉपर्टी. आता ही स्टोलन प्रॉपर्टी जर ते क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन किंवा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट भारताच्या बाहेर जरी घडलं असलं आणि ते भारतात जरी घडलं असलं तरी तिला स्टोलन प्रॉपर्टी म्हणून विचारात घेतलं जाईल. आता ह्या बटच्या माध्यमातून पुढे सांगितलं गेलं, पण अशी मालमत्ता जर जो व्यक्ती ती मालमत्ता धारण करण्यासाठी एंटायटल आहे, म्हणजे कायद्याच्या माध्यमातून पात्र आहे, म्हणजे समजा एखाद्या ए नावाच्या व्यक्तीच्या घरामध्ये चोरी झाली आणि तो चोरीचा माल जो आहे हा बी ने ती चोरी केली आणि ती चोरी केल्यानंतर बी ने तो माल काय केला, सी नावाच्या व्यक्तीला विकला. आता सी नावाच्या व्यक्तीला विकल्यानंतर सीने पुन्हा तो ए नावाच्या व्यक्तीला विकला, किंवा ते सी एला विकण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ए ओळखतो की ही मालमत्ता जी आहे ती माझीच आहे. मग आता त्या सी कडून ती मालमत्ता जेव्हा एच्या ताब्यामध्ये येते मग तिला स्टोलन प्रॉपर्टी म्हणायचं का? तर त्यावेळी ती स्टोलन प्रॉपर्टी राहत नाही, कारण ए त्या प्रॉपर्टीचा मूळ मालक आहे. म्हणजे ती चोरली बी ने, चोरल्यानंतर ती विकली त्याने सी ला, आणि सी पुन्हा ती विकण्याचा प्रयत्न करतो ए ला, कारण सी ला माहित नसते की ही प्रॉपर्टी एचीच आहे म्हणून, पण सी ला माहित असते की ती चोरलेली प्रॉपर्टी आहे. मग आता जेव्हा ती प्रॉपर्टी ही एच्या ताब्यामध्ये येते तर तिला स्टोलन प्रॉपर्टी म्हणता येणार नाही, पण ती जेव्हा बी आणि सीच्या ताब्यामध्ये असते तेव्हा तिला स्टोलन प्रॉपर्टी म्हटलं जाईल. हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर 410 ने तुम्हाला स्टोलन प्रॉपर्टी कशाला म्हणायचं हे सांगितलं. आता पुढे 411 बघा, डिसहॉनेस्टली रिसिव्हिंग स्टोलन प्रॉपर्टी. डिसहॉनेस्टली, मग आता 411 म्हणतं अप्रामाणिकपणाने चोरीची मालमत्ता स्वीकारणं गुन्हा मानला. Whoever dishonestly receives or retains any stolen property, knowing or having reason to believe that the same to be stolen property shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years or with fine or with both. 411 असं म्हणतं, कोणतीही चोरीची मालमत्ता
ती चोरीची मालमत्ता आहे हे माहीत असताना किंवा तसं समजण्यास कारण असताना जो कोणी अप्रामाणिकपणानं ती मालमत्ता जर स्वीकारेल किंवा स्वतःकडे ठेवून घेईल तर त्याने 411 खाली गुन्हा केला आणि त्यासाठीची शिक्षा ही 3 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला होऊ शकते. ती मालमत्ता चोरीची आहे हे माहीत नसताना जर ठेवून घेतली तर गोष्ट वेगळी. पण त्याला जर माहित आहे की ही मालमत्ता चोरीची आहे किंवा तसं त्याला त्या ठिकाणी समजण्यास कारण पण आहे आणि मग असं असताना जर तो अप्रामाणिकपणाने ती जर स्वीकारत असेल किंवा ती ठेवून घेत असेल, त्याने 411 खाली गुन्हा केला. आणि जर त्याला त्या ठिकाणी त्या संदर्भात कुठलीच कल्पना नाहीये, ती मालमत्ता चोरीची आहे की नाही किंवा समजण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी कारण नाहीये, तर 411 खाली त्याने गुन्हा केलेला म्हणता येणार नाही. स्टेट अमेंडमेंट तामिळनाडूची आहे त्यामुळे ती विचारात घेण्याची गरज नाही. 412 बघा आता काय म्हणतं. डिसऑनेस्टली रिसिव्हिंग प्रॉपर्टी स्टोलन इन द कमिशन ऑफ ए डेकॉइटी. आता 412 असं म्हणतं, दरोडा घालताना चोरलेली मालमत्ता अप्रामाणिकपणानं स्वीकारणं. डिसऑनेस्टली रिसिव्हिंग प्रॉपर्टी स्टोलन इन द कमिशन ऑफ डेकॉइटी म्हणजे दरोडा घालताना चोरलेली जी काही मालमत्ता आहे ती अप्रामाणिकपणानं स्वीकारणं, दरोड्यातली मालमत्ता स्वीकारणं. हा 412 ने गुन्हा मानला. मग काय म्हणतो 412? whoever dishonestly receives or retains any stolen property, the possession whereof he knows or has a reason to believe to have been transferred by the commission of dacoity, or dishonestly receives from a person whom he knows or has reason to believe to belong or to have belonged to a gang of dacoits, property which he knows or has reason to believe to have been stolen shall be punished with imprisonment for life or with rigorous imprisonment for a term which may extend to 10 years and shall also be liable to fine. 412च्या माध्यमातून म्हटलं गेलं, जो कोणी व्यक्ती दरोडा घातल्याने किंवा जिचा कब्जा हस्तांतरित झाला असल्याचे स्वतःला माहीत असेल किंवा तसं समजण्यास स्वतःला कारण पण असेल, अशी कोणतीही चोरीची मालमत्ता अप्रामाणिकपणे स्वीकारेल किंवा तो ठेवून घेईल अथवा जी चोरीस गेल्याचे स्वतःला माहीत असेल किंवा तसं समजण्यास स्वतःला कारण असेल अशी मालमत्ता जी व्यक्ती दरोडेखोरांच्या टोळीपैकी असल्याचे स्वतःला माहीत असेल किंवा तसं समजण्यास त्याला स्वतःला कारण असेल अशा व्यक्तीकडून अप्रामाणिकपणे स्वीकारेल त्याला आजन्म कारावासाची किंवा 10 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. सश्रम कारावासा 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा त्या व्यक्तीला होऊ शकते आणि त्याला द्रव्यदंड सुद्धा जो आहे तो होऊ शकतो. म्हणजे 412च्या माध्यमातून काय सांगितलं तुम्हाला? डिसऑनेस्टली रिसिव्हिंग प्रॉपर्टी स्टोलन इन द कमिशन ऑफ ए डेकॉइटी. दरोड्यामध्ये जी काही मालमत्ता लुटली असेल, ही लुटलेली मालमत्ता एखादा व्यक्ती अप्रामाणिकपणाने जर तो स्वीकारत असेल की त्याला माहिती आहे की ही मालमत्ता दरोड्यामध्ये लुटली, मग त्या दरोडेखोराच्या टोळीपैकी एखाद्या व्यक्तीने ती मालमत्ता याला ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न केला, देण्याचा प्रयत्न केला. मग असं असताना तो व्यक्ती जो कोणी ही दरोड्यातली मालमत्ता स्वीकारत असेल तर तो सेक्शन 412 खाली गुन्हेगार ठरतो आणि त्यासाठीची शिक्षा सांगताना तुम्हाला जे म्हटलं गेलं की त्या व्यक्तीला एकतर आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते किंवा त्याला 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला जी आहे ती होऊ शकते. हे 412च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. आता 412च्या संदर्भामध्ये तुम्हाला कॉमेंट्स बघायला मिळते बघा. एक अमर सिंग वर्सेस स्टेट ऑफ मध्य प्रदेश AR 1982 SC 129 या केसमध्ये म्हटलं गेलं, when articles were received soon after dacoity and proved to have been stolen in dacoity, offense falls under section 412 and not under section 395. मग आता ह्या कॉमेंट ह्या केस लॉच्या माध्यमातून काय म्हटलं ते नीट लक्षात घ्या. जेव्हा एखादा आर्टिकल म्हणजे एखादी वस्तू जी आहे ती रिसिव्ह केली गेली सून आफ्टर डेकॉइटी, दरोडा पडला आणि त्या दरोडा पडल्यानंतर एखादा आर्टिकल जे आहे, आर्टिकल्स म्हणजे या ठिकाणी आता ती मौल्यवान वस्तू असेल, ती जर समजा एखाद्याने स्वीकारली अँड प्रूव्ड टू हॅव बीन स्टोलन इन डेकॉइटी आणि हे सिद्ध झालं की ती जी काही याने मिळवलेलं जे आर्टिकल आहे किंवा जी वस्तू आहे मौल्यवान वस्तू तर ती म्हणजे त्या दरोड्यामध्ये ती चोरली गेलेली आहे. मग आता असा जो काही गुन्हा आहे की ही प्रॉपर्टी दरोडा पडला आणि दरोडा पडल्यानंतर त्याच्यातली मालमत्ता जी आहे ती कोणतरी ती स्वीकारली, पण ज्याने कोणी ती स्वीकारली तर मग त्याने 412 खाली गुन्हा केला की 395 खाली केला हे सांगताना त्या केस लॉ मध्ये म्हटलं गेलं, ऑफेन्स फॉल्स अंडर सेक्शन 412 अँड नॉट अंडर सेक्शन 395. सेक्शन 395 मध्ये डेकोइटी साठीची शिक्षा सांगितलेली आहे 395 मध्ये.
मग 395 मध्ये डेकोटेसाठीची शिक्षा बघायला मिळते. मग या ठिकाणी जे म्हटलं की एखाद्या व्यक्तीने एखादी मालमत्ता म्हणजे आर्टिकल जे आहे ते रिसिव्ह केलं आणि हे काही काळानंतर त्या ठिकाणी सिद्ध झालं की रिसिव्ह केलं गेलं आर्टिकल हे दरोड्यातलं आहे म्हणून. मग आता या ठिकाणी त्याला दरोडा टाकण्यासाठी 395 खाली शिक्षा होईल की 412 खाली स्टोलन प्रॉपर्टी मिळवली म्हणून शिक्षा होईल. तर अशा पद्धतीची प्रॉपर्टी दरोडा टाकल्यानंतर ती दरोड्यातील प्रॉपर्टी तो व्यक्ती जर त्या ठिकाणी रिसिव्ह करतो आणि हे सिद्ध होतंय की ती दरोड्यातली प्रॉपर्टी आहे, तर त्याने सेक्शन 412 खाली गुन्हा केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. हे या कॉमेंटच्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. आता यानंतर 413 बघा कशाच्या संदर्भात बोलतो, हॅबिच्युअली डिलिंग इन स्टोलन प्रॉपर्टी, म्हणजे चोरीच्या मालमत्तेचा नित्य व्यवहार करणं किंवा त्याच्याशी कायमस्वरूपी त्या व्यवहारामध्ये असणं, हॅबिच्युअली डिलिंग इन स्टोलन प्रॉपर्टी. चोरीच्या मालमत्तेमध्ये नित्यशः असेल किंवा नित्य व्यवहार करणं किंवा कायमस्वरूपी त्याच्याशी म्हणजे चोरीच्या मालमत्तेचा व्यवहार करत राहणं हा 413 ने गुन्हा मानला. Whoever habitually receives or deals in property which he knows or has reason to believe to be stolen property shall be punished with imprisonment for life or with imprisonment of either description for a term which may extend to 10 years and shall also be liable to fine. जी चोरीची मालमत्ता असल्याचं स्वतःला माहीत असेल किंवा तसं समजण्यास स्वतःला कारण पण असेल अशी मालमत्ता जो कोणी नेहमीच स्वीकारेल किंवा तिचा व्यवहार करेल तर त्या व्यक्तीला या 413च्या माध्यमातून जी शिक्षा सांगितली ना, आजन्म कारावास किंवा 10 वर्षापर्यंतची शिक्षा आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला आहे ते होऊ शकते. 414 बघा आता, म्हणजे ह्या सबमिट मधलं शेवटचं सेक्शन, त्याचं शीर्षक आहे असिस्टिंग इन कन्सिलमेंट ऑफ स्टोलन प्रॉपर्टी, म्हणजे चोरीची मालमत्ता लपून ठेवण्याच्या कामी मदत करणं, सहाय्य करणं 414 ने गुन्हा मानला. काय म्हणतं सेक्शन 414, whoever voluntarily assists in concealing or disposing of or making away with property which he knows or has reason to believe to be stolen property shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years or with fine or with both. 414 असं म्हणतं, जो कोणी व्यक्ती स्वतःहून चोरीची मालमत्ता लपून ठेवण्यामध्ये किंवा तिची विल्हेवाट लावण्यामध्ये मदत करत असेल आणि त्याला हे माहित असेल की त्या ठिकाणी ही जी काही मालमत्ता आहे तर ही चोरीची मालमत्ता आहे किंवा तसं समजण्यास त्याला त्या ठिकाणी कारण पण असेल, मग असा व्यक्ती चोरीची मालमत्ता लपवण्यात किंवा तिचा विल्हेवाट लावण्यामध्ये मदत करतो, माहीत असताना मदत करतो, अशा व्यक्तीला 414 ने जी शिक्षा सांगितली तर ती शिक्षा सांगताना म्हटलं गेलं त्याला एक 3 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही होऊ शकते. तर अशा पद्धतीने हे 410 ते 414 हे 5 सेक्शन आपण स्टोलन प्रॉपर्टीच्या अनुषंगाने या ठिकाणी विचारात घेतले. आता ह्या चॅप्टर 17 मधलाच पुन्हा पुढचा एक सबमिट हा आपण विचारात घेऊ, ज्या ठिकाणी तुम्हाला साधारणतः 6 सेक्शन 415 ते 420 हे चिटिंगच्या संदर्भात बघायला मिळतात. आणि मग ही चिटिंग मग तुम्हाला 415 पासून तर 420 पर्यंत सांगितलेली बघायला मिळते. मग चिटिंगला मराठीमध्ये आपण काय म्हणू शकतो, तर ठकवणुकीविषयीची फसवणूक. ठकवणं किंवा चिटिंग करणं म्हणजेच फसवणं. मग ह्या ठकवणुकीविषयीची फसवणूक असं त्याचं शीर्षक हे या अनुषंगाने आपल्याला विचारात घेता येऊ शकतं. चिटिंगला ठकवणूक असं म्हटलं जातं. चिटिंग म्हणजे ठकवणूक करणं आणि डिसिव्ह करणं म्हणजे फसवणं. म्हणून चिटिंग हा जो काही शब्द वापरला गेला तर काही तुमच्यापैकी विद्यार्थी मराठीमध्ये कदाचित ती परीक्षा देऊ शकतात. मग अशा वेळेला यासाठी वापरलेले जो काही शब्दप्रयोग आहे तर तो चपखल पद्धतीने वापरणं गरजेचं आहे, तर तुमच्या उत्तराला वेटेज येतं. नाहीतर मग ते अवघड होऊन बसलेलं हे बघायला मिळतं. बघा आता 415 मध्ये ही ठकवणूक कशाला म्हटलं गेलं त्या अनुषंगाने ते इंग्रेडियंट्स लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, whoever बाय डिसिव्हिंग एनी पर्सन. आता बघा, म्हणजे जो कोणी बाय डिसिव्हिंग करणं म्हणजे फसवणूक करणं किंवा दिशाभूल करणं. बाय डिसिव्हिंग एनी पर्सन फ्रॉडुलंटली ऑर डिसऑनेस्टली. मग जो कोणी एक कोणत्याही व्यक्तीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल. आता दिशाभूल करत असताना तो कोणत्या गोष्टीने करतो, फ्रॉडुलंट म्हणजे कपटीपणानं आणि डिसऑनेस्टली म्हणजे अप्रामाणिकपणानं. मग तो इंड्यूस करतो म्हणजे प्रवृत्त करतो.
मग हू एव्हर बाय डिसिव्हिंग एनी पर्सन, म्हणजे जो कोणी व्यक्ती दुसऱ्या कोणी व्यक्तीचं म्हणजे दिशाभूल करतो कशाच्या माध्यमातून, कपटीपणानं किंवा अप्रामाणिकपणानं त्याला प्रवृत्त करण्याच्या अनुषंगाने, इंड्युसेस द पर्सन सो डिसिव्ड ऑर डिलिव्हर एनी प्रॉपर्टी टू एनी पर्सन or to consent that any person shall retain any property, or intentionally induces the person so deceived to do or omit to do anything which he would not do or omit if he were not so deceived, and which act or omission causes or is likely to cause damage or harm to that person in body, mind, reputation or property is said to cheat. फसवणुकीच्या अनुषंगाने सांगताना तुम्हाला या ठिकाणी म्हटलं की जो कोणी कोणत्याही व्यक्तीची दिशाभूल करून याप्रमाणे फसवल्या गेलेल्या व्यक्तीला एखाद्या इस्माकडे एखादी मालमत्ता सुपूर्द करण्यास किंवा एखाद्या व्यक्तीकडे एखादी मालमत्ता ठेवून घ्यावी या गोष्टीला संमती देण्यास कपटीपणानं किंवा अप्रामाणिकपणानं जर तो त्याला प्रवृत्त करत असेल, इंड्यूस करणं म्हणजे प्रवृत्त करतो, अथवा याप्रमाणे तो दिशाभूल झालेल्या व्यक्तीची ह्या पद्धतीने दिशाभूल झाली नसती तर तिने जी गोष्ट केली नसती किंवा टाळली नसती, आणि ज्या कृत किंवा अकृत गोष्टीमुळे म्हणजेच ऍक्ट ऑर ओमिशन या गोष्टीमुळे कोणत्याही व्यक्तीला त्याचे स्वतःचे शरीर, त्याचं मन, त्याचं नावलौकिक किंवा त्याची मालमत्ता यांच्या संबंधात नुकसान किंवा हानी ही जर पोहोचत असेल किंवा ती हानी पोहोचवण्याचा जर तो संभव असेल तर अशी कोणतीही गोष्ट करण्यास किंवा न करण्यास त्या व्यक्तीला जर तो उद्देशपूर्वक प्रवृत्त करतो तर त्याने तो ठकवणूक करतो असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. म्हणजे एकूणच तुम्हाला या ठिकाणी काय लक्षात घ्यायचं होतं, दिशाभूल करून किंवा तो फसवला गेलेला कपटीपणानं अप्रामाणिकपणाने एखाद्या व्यक्तीला काहीतरी गोष्ट वगैरे जी आहे ती करायला भाग पाडलं जातं दिशाभूल करून, किंवा जर दिशाभूल झाली नसती तर त्या व्यक्तीने ती गोष्ट केली नसती किंवा त्या व्यक्तीने दिशाभूल झाली नसती तर ती गोष्ट त्याने टाळली असते. मग अशी काही कृती करून किंवा अशी काही अकृती करून त्या व्यक्तीला त्याच्या स्वतःचं या ठिकाणी शरीर म्हटलं गेलं, त्याचं मन म्हटलं गेलं, रेप्युटेशन म्हणजे त्याचा नावलौकिक किंवा त्याची मालमत्ता यांच्या संदर्भात जर नुकसान घडून आणलं तर अशा पद्धतीची केलेली जी काही कृती आहे किंवा तो उद्देशपूर्वक अशा पद्धतीचं जे काही कृत्य करतो की ह्या चारही गोष्टींना हानी पोहोचवण्याचा त्याच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. कोणत्या चारही गोष्टी? एक तर त्या समोरच्या व्यक्तीचं शरीर, त्याचं मन, त्याचा नावलौकिक किंवा त्याची मालमत्ता, या चारही गोष्टींना जी काही हानी या कृतीच्या माध्यमातून पोहोचवली जाईल तर त्याने ठकवणूक केली किंवा तो ठकवतो असा त्याचा अर्थ घेतला जाईल. त्याला चिटिंग असं म्हटलं जाईल. म्हणजे या अनुषंगाने काय म्हटलं गेलं, असली मालमत्ता जी आहे ती एखाद्या व्यक्तीकडे सुपूर्द करणं किंवा तशी मालमत्ता त्या व्यक्तीने ठेवून घेणं या गोष्टीला संमती द्यावी यासाठी कपटीपणानं किंवा अप्रामाणिकपणानं त्या व्यक्तीला जे आहे ते दिशाभूल करून काय केलं जातं, प्रवृत्त केलं जातं. मग हे अशा पद्धतीचं प्रवृत्त करणं कपटीपणानं अप्रामाणिकपणाने दिशाभूल करून ती मालमत्ता ठेवून घ्यावी किंवा ती मालमत्ता जी आहे ती सुपूर्द करावी किंवा त्यासाठी त्याने संमती द्यावी. तर हे दिशाभूल झालेली व्यक्ती जर दिशाभूल झाली नसती तर ती शहामपणानं वागली असती आणि त्याने तसं चुकीचं कृत्य केलं नसतं. तर ह्या कृतीच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला म्हणजे त्याला शारीरिक स्वरूपाची, मानसिक स्वरूपाची किंवा त्याच्या नावलौकिकाला किंवा त्याच्या मालमत्तेला हानी पोहोचवण्याचा जो काही प्रयत्न केला जाईल तर याला ठकवणं या अनुषंगाने विचारात घेतलं जाईल. आता या संदर्भात तुम्हाला एक स्पष्टीकरण दिलं बघा, आणि त्या स्पष्टीकरणामध्ये म्हटलं गेलं, ए डिसऑनेस्ट कन्सिलमेंट ऑफ फॅक्ट्स इज ए डिसेप्शन विदिन द मिनिंग ऑफ दिस सेक्शन. आता स्पष्टीकरणाच्या माध्यमातून काय म्हटलं तुम्हाला, अप्रामाणिकपणे तथ्य लपून ठेवणं ही त्या सेक्शनच्या अर्थानुसार फसवणूक होय. जे काय डिसऑनेस्ट कन्सिलमेंट ऑफ फॅक्ट्स, अप्रामाणिकपणानं तथ्य लपवून ठेवणं ह्या सेक्शननुसार काय ठरलं ते त्याला फसवणूक म्हटलं जाईल. डिसेप्शन म्हणजे फसवणं असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. आता चिटिंग 415 मध्ये सांगितली, पण चिटिंगचा अर्थ समजून घेण्यासाठी जी काही उदाहरणं आहेत ती उदाहरणं आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता ही उदाहरणं काय सांगतात, कशा पद्धतीने चिटिंग समजून सांगण्याचा प्रयत्न करतात त्यांना आपण विचारात घेऊया. पहिलं उदाहरण बघा, ए बाय फॉल्सली प्रिटेंडिंग टू बी इन द सिव्हिल सर्व्हिस intentionally deceives Z
and thus dishonestly induces Z to let him have on credit goods for which he does not mean to pay. A cheats. आता या पहिल्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं की आपण जी ही सेवा म्हटली गेली तुम्हाला कुठली सिव्हिल सर्व्हिस. सिव्हिलला मराठीमध्ये मुलकी सेवा असं म्हटलं जातं किंवा नागरी सेवा. मग जो कोणी आपण नागरी सेवेत किंवा मुलकी सेवेत असल्याचा बहाणा करून हा ए नावाचा व्यक्ती झेड नावाच्या व्यक्तीची दिशाभूल करतो आणि अशा रीतीने झेडने त्याला उधारीवरती माल घेऊन द्यावा म्हणून ह्या एला अप्रामाणिकपणाने म्हणजे त्या झेडला तो अप्रामाणिकपणाने प्रवर्तक करतो आणि या मालाबद्दल पैसे देण्याचा त्याचा विचार जो आहे तो नसतो. तर याचा अर्थ ह्या एने झेडला त्या ठिकाणी काय केलं, चीट केलं, म्हणजे त्याला फसवलं. म्हणजे त्याला तो असं भासवतो की तो कोण आहे, तर तो नागरी सेवेतला, नागरी सेवा म्हणजे मोठी सेवा तुमची आता युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन असेल किंवा तुमचं महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन असेल, म्हणजे त्यांच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या ज्या परीक्षा त्या परीक्षेच्या माध्यमातून नियुक्त होणारे जे काही लोक आहेत तर त्यांना मुलकी सेवक असं म्हटलं जातं. मग तो असं भासवतो की तो असा कोणतरी मोठा अधिकारी आहे आणि हे भासून तो झेडकडून त्या ठिकाणी माल जो आहे तो उधारीवर घेतो आणि हे सगळं कृत्य तो अप्रामाणिकपणाने करतो आणि घेतलेल्या मालाबद्दल त्याला पैसे पण द्यायचे नसतात. मग झेडला अशा पद्धतीचा तो विश्वास ठेवायला लावतो की हा मुलकी सेवेमध्ये आहे, सरकारी नोकर आहे आणि माल जर त्याने उधारीत घेतला म्हणजे तो उद्या पैसे देईल. पण तो फक्त भासवतो, प्रत्यक्षामध्ये तो सरकारी सेवक नसतो, मुलकी सेवक नसतो आणि हे सगळं तो अप्रामाणिकपणाने फसवण्याच्या उद्देशाने करतो. तर ह्या एने झेडला या ठिकाणी चीट केलं म्हणजे फसवलं असा त्याचा अर्थ या ठिकाणी होतो, म्हणजे ठकवणूक केली असा त्याचा अर्थ होतो. दुसरं उदाहरण बघा. ए बाय पुटिंग ए काउंटरफेट मार्क ऑन ॲन आर्टिकल intentionally deceive Z into a belief that this article was made by a certain celebrated manufacturer and thus dishonestly induces Z to buy and pay for article A cheats. आता दुसरं उदाहरण तुम्हाला सांगितलं की एक वस्तू एका विशिष्ट प्रख्यात निर्मात्याने तयार केली आहे अशी झेडची समजूत व्हावी म्हणून हा ए त्या वस्तूवर नकली चिन्ह लावतो आणि झेडची उद्देशपूर्वक दिशाभूल करतो आणि अशा रीतीने तो झेडला ती वस्तू खरेदी करण्यास व तिचे पैसे देण्यास प्रवृत्त करतो. म्हणजेच या एने झेडची ठकवणूक केली असा त्याचा अर्थ या ठिकाणी जो आहे तो घेतला जाईल. हे दुसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. तिसरं उदाहरण बघा. ए बाय एक्झिबिटिंग टू झेड ए फॉल्स सॅम्पल ऑफ अन आर्टिकल intentionally deceive Z into believing that the article corresponds with the sample and thereby dishonestly induces Z to buy and pay for the article. A cheats. आता तिसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून म्हटलं की एक वस्तू एका नमुन्याशी मिळती जुळती आहे अशी झेडची समजूत व्हावी म्हणून हा ए त्या वस्तूचा खोटा नमुना जो आहे तो झेडला दाखवतो आणि झेडची उद्देशपूर्वक दिशाभूल करतो आणि त्याद्वारे झेडला ती वस्तू खरेदी करण्यास व तिचे पैसे देण्यास तो प्रवृत्त करतो. आता ही सगळी जी काही भानगड ह्या एने झेडच्या बाबतीमध्ये घडून आणली तर याचा अर्थ असा की ह्या एने झेडची ठकवणूक केली असा होईल. हे तिसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्या. त्यानंतर चौथं उदाहरण बघा. ए बाय टेंडरिंग इन पेमेंट फॉर अन आर्टिकल ए बिल ऑन ए हाऊस with which A keeps on money and by which A expects that the bill will be dishonored, intentionally deceives Z and thereby dishonestly induces Z to deliver the article intending not to pay for it. A cheats. आता चौथं उदाहरण तुम्हाला दिलं तर हा ए नावाचा जो काही व्यक्ती आहे तो एका वस्तूच्या किमती दाखल एका पेढीवर पेढी म्हणजे ज्याला आपण पतपेढी म्हणतो, एका पेढीवर हुंडी करून घेतो आणि त्या पेढीकडे जे आहे तो हा ए पैसे ठेवत नाही आणि त्यामुळे ती हुंडी जी आहे नाकारली जाईल अशी त्या ठिकाणी एची अपेक्षा असल्यामुळे तो झेडची उद्देशपूर्वक दिशाभूल करतो आणि त्याद्वारे त्या वस्तूबद्दल पैसे न देण्याच्या इराद्याने ती वस्तू आपल्या स्वाधीन करण्यास झेडला अप्रामाणिकपणाने प्रवृत्त करतो. तर ह्या एने झेडची ठकवणूक केली असा हा त्या ठिकाणी जो आहे तो अर्थ घेतला जाईल चौथ्या उदाहरणाच्या माध्यमातून. आता यानंतर पाचवं उदाहरण बघा. ए
बाय प्लेजिंग ॲज डायमंड्स आर्टिकल which he knows are not diamonds, intentionally deceive Z and thereby dishonestly induces Z to lend money, a cheats. आता तुम्हाला पाचवं उदाहरण दिलं की ज्या वस्तू हिरे नसल्याचं माहीत त्या व्यक्तीला ते माहीत आहे, म्हणजे कोणाला माहित आहे, एला माहित आहे आहे, आणि त्या वस्तू हिरे म्हणून तारण देऊन ए हा झेडची उद्देशपूर्वक दिशाभूल करतो आणि त्याच्या माध्यमातून हे पैसे उसने देण्यास झेडला अप्रामाणिकपणानं तो प्रवृत्त करतो. तर ह्या एने ठकवणूक केली असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे ज्याला ते काही गोष्टी या हिरे आहेत अशा पद्धतीने भासवायचं आणि प्रत्यक्षामध्ये ते हिरे नसतात आणि मग ते हिरे आहेत, मग त्याच्यावरती विश्वास ठेवून एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला पैसे देणं, म्हणजे झेडने ते हिरे असल्याचं मान्य करून एला ज्या ते पैसे देणं, म्हणजे ह्या एने झेडला त्या ठिकाणी ठकवणूक केली असा त्याचा अर्थ होतो. कारण ते हिरे खरे नसतात, पण तो खरे असल्याचं भासवतो आणि झेडला त्याच्यावरती विश्वास ठेवायला भाग पाडतो. अशा पद्धतीचं केलेलं कृत्य हे एचं कृत्य या ठिकाणी फसगत म्हणजेच ठकवणूक म्हणून विचारात घेतलं जातं. त्यानंतर 6वं उदाहरण बघा. A intentionally deceives Z into a belief that A means to repay any money that Z may lend to him and thereby dishonestly induces Z to lend him money. A not intending to repay it, A cheats. आता 6वं उदाहरण तुम्हाला जे सांगितलं की झेड हा एला उसने देईल अशा कोणत्याही पैशाची परतफेड हा ए जो आहे तो करणार आहे अशी झेडची समजूत व्हावी, ह्या पद्धतीने हा झेडची उद्देशपूर्वक दिशाभूल करतो आणि त्याद्वारे पैसे उसने देण्यास झेडला अप्रामाणिकपणाने प्रवृत्त करतो. आता या ठिकाणी घेतलेली रक्कम परतफेड करण्याचा एचा उद्देश नाही, तर ही जी काही एची कृती आहे तर ती ठकवणूक करतो अशा पद्धतीची त्याची कृती असलेली या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे हा ए झेडला त्या ठिकाणी असं भासवतो की एने झेडकडून जर पैसे घेतले तर झेड त्याला वेळेमध्ये परत करेल आणि म्हणून झेडने त्याला उसने पैसे द्यावेत. मग अशी परिस्थिती निर्माण करून झेडकडून जर एने पैसे घेतले आणि ते पैसे वापस करण्याचा एचा जर इरादा नसेल तर ह्या एने झेडची दिशाभूल करून त्याची ठकवणूक केली असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. हे 6व्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. पुढे 7वं उदाहरण बघा आता. A intentionally deceives Z into a belief that A means to deliver to Z a certain quantity of indigo plant which he does not intend to deliver and thereby dishonestly induces Z to advance money upon the faith of such a delivery. A cheats. But if A at the time of obtaining the money intends to deliver the indigo plant and afterwards breaks his contract and does not deliver it, he does not cheat but is liable only to a civil action for breach of contract. आता तुम्हाला जे काही उदाहरण दिलं तर त्या उदाहरणाच्या माध्यमातून सांगितलं गेलं. या ठिकाणी जो शब्दप्रयोग वापरला ना याच्यामध्ये इंडिगो प्लांट, मग इंडिगो प्लांट म्हणजे निळीची रोपं. इंडिगो म्हणजे निळी नावाचं जे काही वनस्पती आहे त्या वनस्पतीची रोपं, त्या संदर्भात असणारा हा गुन्हा. मग त्या अनुषंगाने म्हटलं गेलं की निळीची ठराविक इतकी रोपं हे झेडच्या स्वाधीन करण्याचा आपला इरादा नसतानाही हा ए हा ती रोपे झेडच्या स्वाधीन करण्याचा आपला इरादा आहे अशा पद्धतीची झेडची समजूत व्हावी, ह्या पद्धतीने हा एची उद्देशपूर्वक दिशाभूल करतो आणि ही निळीची रोपं अशा रीतीने स्वाधीन करण्यात येतील या भरोशावर पैसे देण्यास तो झेडला अप्रामाणिकपणाने प्रवृत्त करतो. तर याचा अर्थ या एने झेडच्या बाबतीमध्ये ठकवणूक केली असा त्याचा अर्थ होईल. आणि पुढे बट म्हणून तुम्हाला जे सांगितलं गेलं होतं, परंतु पैसे घेतेवेळी निळीची रोपे स्वाधीन करण्याचा हा एचा इरादा असेल आणि नंतर त्याने त्याच्या कराराचा भंग केला व निळीची रोपे स्वाधीन केली नाहीत तर त्याने ठकवणूक केली असं त्याचा अर्थ होणार नाही, परंतु त्याने या कराराचा भंग केल्याबद्दल दिवाणी कारवाईस आहे तर तो त्या ठिकाणी पात्र असेल. हे जी ह्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात घ्यायचं. म्हणजे ह्या उदाहरणात ए हा झेडला फसवण्याच्या उद्देशाने त्याला असं भासवतो की ते निळीची रोपे
त्याला देणार आहे आणि निळीच्या रोपाबद्दल झेडने त्याला पैसे द्यावेत. पण प्रत्यक्षामध्ये एला ती निळीची रोपं झेडला काही द्यायची नसते, फक्त त्याच्याकडून पैसे काढायचे असतात. मग आता हे डिसऑनेस्टली तो झेडकडून ते पैसे जे आहेत ते ऍडव्हान्स म्हणून वगैरे त्या ठिकाणी घेतो आणि त्या डिलिव्हरीच्या अनुषंगाने, पण त्याला डिलिव्हरी करत नाही. तर याचा अर्थ त्याने या ठिकाणी जे आहे तर चीट केलं, म्हणजे त्याने ठकवणूक केली असा त्याचा अर्थ होतो. पण त्या ठिकाणी पुढे जे म्हटलं होतं, बट इफ ऍट द टाइम ऑफ ऑप्टेनिंग द मनी इंटेन्स टू डिलिव्हर द इंडिगो प्लांट. पण जर समजा पैसे घेताना त्याच्या मनामध्ये इरादा आला की आता चला आपण ही निळीची रोपं याला देऊन टाकू, आणि त्यानंतर नंतरच्या काळामध्ये जो काही कॉन्ट्रॅक्ट त्याने केला होता, म्हणजे त्याला वाटलं होतं की बा पैसे घेताना आपण त्याला देऊ, पण नंतरच्या काळामध्ये तो पैसे घेतो पण हे देतच नाही, काय निळीची रोपं त्याला देतच नाही. तर याचा अर्थ म्हणजे त्याने चीट केलं असा त्याचा अर्थ होणार नाही, परंतु त्याने कराराचा भंग केला यासाठी त्याच्या विरोधामध्ये ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्टची ऍक्शन जी आहे ती घेता येईल, हे ह्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा, एच मध्ये सांगितलेलं, हे इंटेन्शनली डिसिव्ह झेड इन टू ए बिलीव्ह दॅट ए हॅज परफॉर्म एज पार्ट ऑफ ए कॉन्ट्रॅक्ट मेड विथ झेड which he has not performed and thereby dishonestly induces Z to pay money a cheats. आता हा ए जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक झेडला फसवावं या अनुषंगाने असा विश्वास बसवायला सांगतो की ए ने एका कराराच्या माध्यमातून एची जी काही भूमिका होती किंवा ए आणि झेड मध्ये करार झाला त्या अनुषंगाने एने ज्या काही गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या गोष्टी एने झेडच्या बाबतीमध्ये केल्या, पण प्रत्यक्षामध्ये एने झेडच्या बाबतीमध्ये ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या केलेल्या नसतात. तो फक्त त्याला झेडला भासवतो की करारात ठरल्याप्रमाणे एने झेडच्या प्रती त्या गोष्टी ज्या आहेत त्या केल्यात, आणि मग त्याच्या माध्यमातून तो जाणीवपूर्वक त्या झेडला त्याचं फसवणूक करतो आणि झेडला त्याला एला पैसे द्यायला भाग पाडतो. तर या ठिकाणी या एच उदाहरणाच्या माध्यमातून म्हणता येईल की एने झेडची ठकवणूक केली असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर आता पुढचा सबक्लॉज बघा, आय ए सेल्स अँड कन्वेज अन एस्टेट टू बी ए knowing that in consequence of such sale he has no right to the property, sells or mortgages the same to Z without disclosing the fact of the previous sale and conveyance to B and receives the purchase or mortgage money for Z, a cheats. आता तुम्हाला सहावं उदाहरण म्हणजे जे एच आय मधलं जे उदाहरण सांगितलं की ए सेल्स अँड कन्वेज अँड इस्टेट टू बी, हे सांगताना म्हटलं गेलं की ए नावाचा व्यक्ती जी काही प्रॉपर्टी आहे तर ती प्रॉपर्टी बी नावाच्या व्यक्तीला ही सेल पण करतो आणि त्याला ती हस्तांतरित पण करतो. कन्वे करतो म्हणजे हस्तांतरित पण करतो. ए नोविंग दॅट इन कन्सिक्वेन्स ऑफ सच सेल. आता या एला या ठिकाणी माहित असतं की नोविंग दॅट इन कन्सिक्वेन्स ऑफ सच सेल ही हॅज नो राईट टू द प्रॉपर्टी, की ती मालमत्ता विकण्याचा किंवा हस्तांतरित करण्याचा त्याला अधिकार नाहीये. सेल्स ऑर मॉर्गेजेस द सेम टू झेड. मग असं असताना ती मालमत्ता तो सेल पण करतो आणि मॉर्गेज पण करतो ते झेडला. आता हे असं करत असताना विदाऊट डिस्क्लोजिंग द फॅक्ट ऑफ द प्रिव्हियस सेल अँड कन्व्हेन्स टू बी. आता झेडला तो मॉर्गेज पण करतो आणि सेल पण करतो, पण हे करत असताना ती प्रॉपर्टी अगोदर बीला सेल पण केली आणि कन्वे पण केली, ही माहिती तो दडून ठेवतो, ही माहिती तो सांगत नाही. अँड रिसिव्ह द परचेस ऑर मॉर्गेज मनी फॉर झेड. आणि मग तो या ठिकाणी ती मालमत्ता ही झेडला जी काही विकतो तर त्याच्याकडून तो खरेदीचे पैसे आणि गानावरचे दिलेले पैसे जे आहेत ते स्वीकारतो. तर याचा अर्थ हा येने या ठिकाणी ठकवणूक केली असा होईल, हे तुम्हाला उदाहरण आयच्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण 415 हे सेक्शन विचारात घेतलं. 415 मध्ये फक्त ठकवणूक कशाला म्हणायचं त्या संदर्भामध्ये हे 8 ते 10 उदाहरणं या ठिकाणी विचारात घेतली आणि त्याच्या माध्यमातून चिटिंग कशा पद्धतीची असते, म्हणजे अप्रामाणिकपणाने कोणाला तरी फसवण्याच्या उद्देशाने मग ती फसवणूक ही समोरच्या व्यक्तीला शारीरिक स्वरूपाची, मानसिक स्वरूपाची, त्याच्या नावलौकिकामध्ये किंवा त्याच्या मालमत्तेमध्ये हानी किंवा घाटा निर्माण करणारे वगैरे जे आहे ते असू शकते. अशा गोष्टीला ठकवणूक म्हटलं जाईल. हे 415च्या माध्यमातून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता पुढे 416 ह्या सेक्शनकडे आपण जातोय आणि सेक्शन 416 मध्ये सांगितलं तुम्हाला चिटिंग बाय पर्सोनेशन. आता चिटिंग बाय पर्सोनेशन म्हणजे नेमकं काय, तर ज्याला आपण म्हणू शकतो तोतयागिरी करून ठकवणूक करणं.
मग तोतागिरी करणं म्हणजे नेमकं काय करणं? तर एखाद्या व्यक्तीच्या जागी स्वतःला त्या ठिकाणी भासवणं आणि प्रत्यक्षात तो व्यक्ती त्या ठिकाणी नसणं, त्याला म्हणायचंय तोतयागिरी करणं. आता हे तोतयागिरी करणं कशा स्वरूपाचा गुन्हा वगैरे असू शकतो? तो 416च्या माध्यमातून तुम्हाला सांगताना हा बघायला मिळतो. ए पर्सन इज सेड टू चीट बाय पर्सोनेशन if he cheats by pretending to be some other person or by knowingly substituting one person for another or representing that he or any other person is a person other than he or such other person really is. म्हणजे दुसऱ्याच्या जागी खऱ्या व्यक्तीच्या जागी नकली व्यक्ती जो आहे तो बसवणं आणि त्याच्या माध्यमातून ठकवणूक करणं, याला म्हटलं गेलं चिटिंग बाय पर्सोनेशन, म्हणजे तोतयागिरी करून ठकवणूक करणं. मग कशा पद्धतीची आहे? आता हे आपण इंग्रजीमध्ये वाचलं ते समजून घेतोय आपण. मग त्याचा अर्थ, जर एखाद्या व्यक्तीने आपण दुसराच एखादा व्यक्ती असल्याचा बहाणा करून अथवा जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीऐवजी दुसरा व्यक्ती उभा करून अथवा आपण किंवा अन्य कोणतीही व्यक्ती म्हणजे वस्तुतः जी व्यक्ती आहे तिच्याहून अन्य कोणतीही व्यक्ती म्हणजे आपण स्वतः किंवा अशी अन्य व्यक्ती होय असं जर तो त्या ठिकाणी भासवत असेल किंवा ते भासून ठकवणूक जर त्याने केली, तर ती व्यक्ती तोतयागिरी करून ठकवणूक करते असं त्याचा अर्थ जो आहे तो म्हटला जाईल. आता उदाहरणार्थ समजा इलेक्शन आहे. इलेक्शन मध्ये वोटर म्हणून एखाद्या व्यक्तीचं नाव आहे आणि तो व्यक्ती गावात राहत नसेल, तो व्यक्ती शहराकडे कुठेतरी नोकरी धंद्यासाठी बाहेर आहे आणि मग त्या व्यक्तीच्या नावावरती एखादा दुसराच व्यक्ती त्या ठिकाणी ते मतदान करण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याचाही अर्थ या ठिकाणी असा होईल की तो पर्सोनेशन करतोय, म्हणजे तो तोतयागिरी करतोय. प्रत्यक्षामध्ये ज्या व्यक्तीचं नाव मतदार यादीमध्ये आहे, तो मतदार हा दुसरीकडेच कुठेतरी कामधंद्यासाठी आहे, तो प्रत्यक्षात मतदान करायला आलेला नाही, पण त्याच्या जागी तोच व्यक्ती आहे असं भासून मतदान करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे तोतयागिरी करून ठकवणूक करण्याचा प्रयत्न करणं, असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी काढला जाईल. म्हणजेच एकाच्या जागी म्हणजे तो म्हणजे स्वतः असताना तो दुसरा व्यक्ती आहे असं भासवणं किंवा एखाद्या व्यक्तीच्या जागी दुसराच व्यक्ती जो आहे तो उभा करणं, किंवा जी स्वतः जे आहे ती दुसरी व्यक्ती आहे किंवा दुसरी व्यक्ती म्हणजे आपण स्वतःच आहोत असं भासवून कोणाची तरी ती फसवणूक करणं किंवा ती ठकवणूक करणं. तर अशा ठकवणुकीला हे तोतेगिरी करून ठकवणूक केली असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. या संदर्भातले बरेचसे गुन्हे तुम्हाला दैनंदिन व्यवहारामध्ये हे बघायला मिळतात. आता तुमचे आधार कार्ड जे आहेत, ह्या आधार कार्डचा गैरवापर मोठ्या प्रमाणामध्ये होताना बघायला मिळतो. मग नाव एकाचं, फोटो एकाचा, हे उदाहरणं ही मोठ्या प्रमाणामध्ये समाजात बघायला मिळतात किंवा बऱ्याच वेळेला काही लोक दुसऱ्यांच्या आधार कार्डचा त्या ठिकाणी गैरफायदा घेताना म्हणजे स्वतःचा फायदा करून घेत असताना दुसऱ्याचा आधार कार्ड वापरायचं आणि त्या ठिकाणी तो व्यक्ती आपण स्वतःच आहोत. आधार कार्ड दुसऱ्याचं आहे म्हणजे तो आधार कार्डवाला जो काही जेन्युइन व्यक्ती आहे तो वेगळाच आहे. पण ज्याचा आधार कार्ड एखाद्याला सापडलंय त्याचा तो गैरवापर करताना त्या ठिकाणी तो असं भासवतो की तो व्यक्ती तोच आहे. म्हणजे ज्याला सापडलंय तर तोच त्या आधार कार्ड धारक आहे असं ते भासवायचं आणि त्याच्या माध्यमातून स्वतःच्या पदरामध्ये लाभ पाडून घ्यायचा. पण मग हा स्वतःच्या पदरात लाभ पाडून घेणं म्हणजे समोरच्या व्यक्तीला काय करणं, त्याला त्याच्या मालमत्तेमध्ये, त्याच्या नावलौकिकामध्ये, त्याच्या शारीरिक किंवा मानसिक स्वरूपाची त्याला हानी पोहोचवणं म्हणजे तेच ठकवणूक करणं. म्हणजे अशा पद्धतीची तोतेगिरी करून ठकवणूक करणं हे 416 मध्ये गुन्हा मानलेलं तुम्हाला बघायला मिळतं. त्या संदर्भात एक्सप्लेनेशन दिलं बघा. द ऑफेन्स इज कमिटेड वेदर द इंडिव्हिज्युअल पर्सोनेटेड इज ए रिअल ऑर इमॅजिनरी पर्सन. आता स्पष्टीकरणाच्या माध्यमातून सांगितलं गेलं, ज्या व्यक्तीचा बहाणा करून तोतयागिरी केली गेली, तो व्यक्ती ही खरीखुरी व्यक्ती असली किंवा कपोलकल्पित व्यक्ती असली तरी अपराध घडतो. म्हणजे ज्या व्यक्तीचा बहाणा करून तोतयागिरी केली गेली, मग तो व्यक्ती ही खरीखुरी असेल किंवा ती कपोलकल्पित असेल तरी त्या 416 खाली चिटिंग बाय पर्सोनेशन जो आहे तो घडतो, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आता तुम्हाला इल्युस्ट्रेशन दिलं, त्या इल्युस्ट्रेशनच्या माध्यमातून काय सांगितलं बघा. पहिलं इल्युस्ट्रेशन बघा. ए चिट्स बाय प्रिटेंडिंग टू बी ए सर्टन रिच बँकर ऑफ द सेम नेम. ए चिट्स बाय पर्सोनेशन म्हणजे तुम्हाला आता पहिलं उदाहरण दिलं.
आणि त्या पहिल्या उदाहरणाच्या माध्यमातून काय सांगितलं, ए हा त्याच्याच नावाचा ए त्याच्याच नावाचा हा विशिष्ट श्रीमंत सावकार म्हणजे आपणच असल्याचा बहाणा करून ठकवणूक करतो, तर ह्या ए हा तोतयगिरी करून ठकवणूक करतो, असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. म्हणजे हा ए नावाचा व्यक्ती जो आहे त्याच्याच नावाचा, कोणाच्या नावाचा, स्वतःच्याच नावाचा, म्हणजे एक ठराविक श्रीमंत सावकार म्हणजेच आपण असल्याचा. म्हणजे समजा मी आहे, मी आता सचिन पठारे या नावाने समजा वावरतो, पण मग मी आता भासवतो की बाबा सचिन पठारे एक मोठा श्रीमंत सावकार आहे आणि तो श्रीमंत सावकार म्हणजे मी स्वतःच आहे, असं मी जर कोणाला भासवत असेल, मी समजा एखाद्या सोनाराच्या दुकानामध्ये गेलो आणि त्या सोनाराला म्हटलो की बाबा सचिन पठारे नावाचा जो कोणी श्रीमंत व्यक्ती आहे तो श्रीमंत व्यक्ती मी स्वतःच आहे. आता प्रत्यक्षामध्ये मी निर्धन असेल आणि मी जर समजा तसं भासवतोय की बाबा एक सचिन पठारे नावाचा जो कोणी श्रीमंत व्यक्ती आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून तो सचिन पठारे म्हणजे मीच स्वतः तो श्रीमंत सावकार आहे, तर याचा अर्थ असा की मी तसा असल्याचा बहाणा करून ज्या ती ठकवणूक करतो, तर हा तोतयागिरी करून ठकवणूक केलेला गुन्हा म्हणून त्याला विचारात घेतलं जाईल. ते पहिलं उदाहरण तसं सांगता येईल. दुसरं उदाहरण बघा, ए चीट्स बाय प्रेटेंडिंग टू बी ए पर्सन हु इज डिसिज्ड, ए चिट्स बाय पर्सोनेशन. आता हा ए नावाचा व्यक्ती ए हा आपण म्हणजे बी ही व्यक्ती असल्याचा बहाणा करून ठकवणूक करतो आणि बी ही व्यक्ती जी आहे ती मृत आहे, म्हणजे बी मेलेला व्यक्ती असताना ए असं भासवतो की आपण बी आहोत, पण बी आता जिवंत नाहीये, तर याचा अर्थ असा की ए हा तोतयगिरी करून ठकवणूक करतो असा घेतला जाईल. 416च्या माध्यमातून चिटिंग बाय पर्सोनेशन मला अशा पद्धतीने लक्षात घ्यायचंय. आता 417 मध्ये बघा काय सांगितलं, पनिशमेंट फॉर चिटिंग. हू एव्हर चिट्स शाल बी पनिश्ड विथ इम्प्रिझनमेंट ऑफ आयदर डिस्क्रिप्शन फॉर ए टर्म विच मे एक्सटेंड टू 1 year और विथ फाईन और विथ बोथ. जो कोणी व्यक्ती ही चिटिंग करेल तर त्याला शिक्षा 417च्या माध्यमातून सांगितली की त्याला 1 वर्षाची शिक्षा किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. त्यानंतर आता 418 बघा. 418 म्हणतं, चिटिंग विथ नॉलेज दॅट wrongful loss may ensue to person whose interest offender is bound to protect. आता 418च्या माध्यमातून म्हटलं गेलं, ज्या व्यक्तीच्या हित संबंधाचे संरक्षण करण्यास अपराधी बद्ध आहे म्हणजे तो बांधलेला आहे, अशा व्यक्तीला परिणामी गैरहानी पोहोचू शकेल अशा जाणीवेने तो ठकवणूक करतो, तर तो 418ने गुन्हा मानला. म्हणजे चिटिंग विथ नॉलेज दॅट wrongful लॉस मे एन्श्यू टू पर्सन हुज इंटरेस्ट ऑफेंडर इज बाउंड टू प्रोटेक्ट. म्हणजे ज्याचं हित सांभाळणं गरजेचं आहे अशा व्यक्तीचंच हित म्हणजे त्याला फसवणूक करण्याचा प्रयत्न किंवा फसवणूक जो कोणी व्यक्ती हा जाणीवपूर्वक करत असो तर तो 418 खाली गुन्हेगार ठरतो. मग ते सांगताना म्हटलं, हू एव्हर चिट्स विथ द नॉलेज दॅट ही इज लाईकली देअर बाय टू कॉज wrongful लॉस टू ए पर्सन whose interest in the transaction to which the cheating relates he was bound either by law or by legal contract to protect shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years or with fine or with both. 418 तुम्हाला या ठिकाणी सांगितलं, जर कोणी ठकवणूक केली किंवा ठकवणूक ज्याच्याशी संबंधित आहे त्या करारातील त्या ज्या व्यक्तीच्या हित संबंधाचे संरक्षण करण्यास जो कायद्याने किंवा वैध करारानुसार बांधला गेलेला असेल, त्या व्यक्तीला त्याच्या माध्यमातून गैरहानी पोहोचण्यास आपण कारण होण्याचा संभव आहे याची त्याला जाणीव असताना जर त्याने तशा पद्धतीचं कृत्य केलं असेल तर त्याला 3 वर्षापर्यंतचा कारावास जे आहे ते होऊ शकतो किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही 418च्या माध्यमातून होऊ शकते. म्हणजे कोणावर तरी कोणाचं हित सांभाळण्याची जबाबदारी आहे. मग हे हित सांभाळण्याची जबाबदारी असताना सुद्धा तो त्या व्यक्तीला जर तो फसवणूक करतो किंवा त्याची जी काही ठकवणूक करतो, तर तो 418ने या ठिकाणी गुन्हा मानला आणि त्याच्या माध्यमातून त्याला जी शिक्षा सांगितली तर ती शिक्षा ही 3 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही 418च्या माध्यमातून त्या व्यक्तीला होईल, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर आता 419 बघा. 419 मध्ये म्हटलं पनिशमेंट फॉर चिटिंग बाय पर्सोनेशन. म्हणजे 416 मध्ये जे सांगितलं होतं चिटिंग बाय पर्सोनेशन त्यासाठीची शिक्षा 419 मध्ये बघायला मिळते.
मग 419 मध्ये काय म्हटलं? पनिशमेंट फॉर चिटिंग बाय पर्सोनेशन, तोतयागिरी करून ठकवणूक करण्याबद्दलची शिक्षा 419 मध्ये बघायला मिळते. काय शिक्षा सांगितली? Whoever cheats by personation shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years or with fine or with both. म्हणजे जो कोणी व्यक्ती तोतयागिरी करून ठकवणूक करेल तर त्याला 419 खाली जी होणारी शिक्षा आहे ती 3 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही होऊ शकते. त्यानंतर शेवटचं सेक्शन ह्या बीट मधलं चिटिंग असं ठकवणुकीविषयीची फसवणूक हे ज्याचं शीर्षक होतं आणि 415 पासून तर 420 पर्यंत सेक्शन आपल्याला विचारात घ्यायचे होते. तर हे एकूण 6 सेक्शन चिटिंगच्या अंतर्गत आपल्याला बघायला मिळतात. त्यातलं हे शेवटचं 6वं सेक्शन 420. चित्रपटांच्या माध्यमातून तुम्ही ऐकलं असेल की तो व्यक्ती 420 आहे. मग 420 म्हणजे नेमकं काय? तर 420 म्हणजे IPC ने सांगितलेलं 420 म्हणजे तो फसवणूक करणार आहे, तो तयागिरी करणार आहे, अप्रामाणिकपणाने, कपटीपणाने कोणाला तरी जे आहे ते शारीरिक स्वरूपाची, मानसिक स्वरूपाची, नावलौकिकामध्ये किंवा मालमत्तेमध्ये हानी पोहोचवणारा आहे, असा त्याचा अर्थ 420 या म्हणजे चिटर असा त्याचा अर्थ तुम्ही घेऊ शकता. मग 420 काय म्हणतं? चिटिंग अँड डिसऑनेस्टली इंड्युसिंग डिलिव्हरी ऑफ प्रॉपर्टी. 420 म्हणतं ठकवणूक करणं आणि मालमत्तेची सुपूर्दगिरी करण्यास सुपूर्दगी करण्यास अप्रामाणिकपणाने प्रवृत्त करणं. चिटिंग अँड डिसऑनेस्टली इंड्युसिंग डिलिव्हरी ऑफ प्रॉपर्टी म्हणजे ती प्रॉपर्टी हस्तांतरित करण्याच्या अनुषंगाने ठकवणूक करणं किंवा आणि ती मालमत्ता ज्या आहेत अप्रामाणिकपणाने डिलिव्हर करण्यासाठी प्रवृत्त करणं 420 ने गुन्हा मानलं. Whoever cheats and thereby dishonestly induces the person deceived to deliver any property to any person or to make, alter or destroy the whole or any part of a valuable security or anything which is signed or sealed and which is capable of being converted into a valuable security shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 7 years and shall also be liable to fine. आता सेक्शन 420 तुम्हाला असं म्हणतं की जो कोणी ठकवणूक करील आणि त्याच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीकडे एखादी मालमत्ता जी आहे ती सुपूर्द करेल किंवा सुपूर्द करण्यास अथवा एखाद्या मूल्यवान रोखा जो आहे तो संपूर्णपणे किंवा त्याचा कोणताही भाग की जी स्वाक्षरीत किंवा मुद्रांकित आहे व मूल्यवान रोख्यात तो रूपांतरित करता येण्यासारखा सुद्धा आहे, अशी कोणतीही वस्तू ती बनवण्यास किंवा तिच्यामध्ये फेरबदल करण्यास किंवा ती नष्ट करण्यास याप्रमाणे फसवल्या गेलेल्या व्यक्तीला अप्रामाणिकपणाने जर तो प्रवृत्त करील तर त्याला 7 वर्षापर्यंतचा कारावास आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. म्हणजे 420च्या माध्यमातून अशा पद्धतीने हे कृत्य गुन्हा मानलेलं जे आहे ते बघायला मिळतं. म्हणजेच 420 ने तुम्हाला जे सांगितलं की एखाद्या व्यक्तीकडे एखादी मालमत्ता सुपूर्द करण्यास, पण ही सुपूर्द करत असताना त्याची ठकवणूक झालेली असेल किंवा असा एखादा मौल्यवान रोखा की ज्याला आपण व्हॅल्युएबल सिक्युरिटी असं म्हणतो, तो संपूर्णपणे किंवा त्या व्हॅल्युएबल सिक्युरिटीचा एखादा भाग मग त्या व्हॅल्युएबल सिक्युरिटीवरती कोणाची तरी म्हणजे स्वाक्षरी जी आहे किंवा एखाद्याचा शिक्का आपण सील म्हणतो वगैरे, तर तो मौल्यवान तो शिक्का किंवा ती सही जर झाली तर तो डॉक्युमेंट काय होऊ शकतो? मौल्यवान रोखा म्हणून कन्वर्ट होऊ शकतो. मग अशी कोणतीही वस्तू बनवण्यास किंवा त्यामध्ये फेरबदल करण्यास, फेरबदल त्या वस्तूमध्ये मग ती वस्तू बनवण्यामध्ये किंवा ती वस्तू फेरबदल करण्यास किंवा ती जी काही गोष्ट आहे की जी व्हॅल्युएबल सिक्युरिटी म्हणून विचारात घेतली जाऊ शकते ती नष्ट करण्यास ह्याप्रमाणे फसवल्या गेलेल्या व्यक्तीला जर अप्रामाणिकपणाने तो प्रवृत्त करीत असेल तर त्याने 420 या सेक्शन खाली गुन्हा केला आणि त्याला 7 वर्षापर्यंत होऊ शकतं म्हणजे कारावास होऊ शकतो आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा त्या व्यक्तीला होईल. हे 420च्या माध्यमातून सांगितलेलं तुम्हाला बघायला मिळतं. तर अशा पद्धतीने आपण हा चॅप्टर 17 मधला एक सबबिट 415 ते 420 विचारात घेतला. उद्याच्या लेक्चरला आपण फ्रॉडुलंट डीड्स अँड डिस्पोजिशन ऑफ प्रॉपर्टी हा सबबिट घेऊन त्या ठिकाणी चर्चा करूया. सेक्शन 421 ते 424 आणि त्या पुढचे काही सबबिट्स त्यांची चर्चा ही उद्या शक्यतो आपण उद्याचं लेक्चर 8:15 नंतरच होईल. तर त्या संदर्भातली लिंक तुम्हाला अगोदर टाकली जाईल. तर ठीक आहे, आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. उद्या पुन्हा 8:15 वाजता भेटून पुढच्या सेक्शनची चर्चा जी आहे ती रितसर पद्धतीने पुढे करूया.